श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त आयुष्याचा चुकलेला रस्ता योग्य मार्गावर आणणारे गुरु म्हणजे स्वामी समर्थ आयुष्याचे क्षण आहेत चार स्वामी समर्था तुम्हीच शिकवा कसा करावा आम्ही अडचणींचा भवसागर पार प्रिय स्वामी भक्तांनो तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील स्वामींच्या चरणी हीच प्रार्थना आहे तुम्ही आजच्या स्वामी मंत्राकडे दुर्लक्ष करू नका अन्यथा तुम्ही स्वामींचा मोठा आशीर्वाद गमावून बसाल तुमच्या खूप मोठे संकटे येऊनही तुम्ही खंबीरपणे उभे असाल तेव्हा समजून जायचं स्वामींनी तुम्हाला सांभाळून घेतलं आहे विचारांवर लक्ष ठेवा ते शब्द होतात शब्दांवर लक्ष ठेवा ते कृतीत उतरतात कृतीवर लक्ष ठेवा त्या सबबी बनतात आणि सबबींवर लक्ष ठेवा ते आपले चरित्र घडवतात आणि चरित्रावर लक्ष ठेवा ते आपले भविष्य घडवतात बाळा तुला आजचा हा स्वामींचा मंत्र संपूर्ण ऐकावा लागेल तुझे आयुष्य लवकरात लवकर बदलून जाणार आहे तुझ्या मनात जी कोणतीही इच्छा असेल ती स्वामी समर्थ मावली लवकरात लवकर पूर्ण करणार आहेत स्वामी म्हणतात बाळ मला माहित आहे तू सध्या अनेक संकटांचा सामना करत आहेस माझ्या नजरे आड कोणतीही गोष्ट लपलेली नाही मी सर्व पाहू शकतोय तुझे दुःखाचे आणि अडीअडचणींचे दिवस सर्व सुखामध्ये बदलून जाणार आहेत देव म्हणतो नकारात्मक विचार सोडा आणि नेहमी सकारात्मक विचार करा तशीच स्वामी समर्थ महाराजांची इच्छा आहे तसेच तुम्ही धाडशी आणि धैर्यवान व्हावे अशी सुद्धा त्यांची इच्छा आहे मला माहीत आहे सध्या तुम्ही आर्थिक अडचणीमुळे आणि पैशाच्या कमतरतेमुळे तुम्ही सध्या खूप अस्वस्थ झाला आहात पण बाळ तू आता काळजी करू नकोस माझे दूत पैशा संदर्भात लवकरच तुझी मदत करतील तुझ्या उद्योग धंद्यामध्ये तुला मोठे यश प्राप्त होईल तू जे पण काम करशील त्या कामामध्ये आम्ही तुझ्या पाठीशी उभे राहू प्रिय स्वामी भक्तांनो तुमच्या मनात कोणत्याही इच्छा असू द्यात श्री स्वामी समर्थ महाराजांना तुमच्या इच्छा सांगा तुमच्या इच्छा स्वामी आई लवकरच पूर्ण करतील त्यासाठी तुम्हाला आजचा हा स्वामी समर्थ माऊलींचा मंत्र संपूर्ण ऐकायला हवा तुम्ही मन लावून आणि एकाग्रतेने हा स्वामींचा मंत्र एकशे आठ वेळा ऐकल्यास सर्व काही तुमच्या मनासारखेच होईल तुम्ही हा श्री स्वामी समर्थ महाराजांचा मंत्र तुमच्या मोबाईल वर लावून कधीही केव्हाही आणि कोठेही ऐकू शकता तुम्ही तुमच्या कामामध्ये ऑफिस मध्ये घरामध्ये किंवा दुकानामध्ये हा मंत्र तुमच्या मोबाईल वर लावून ऐकू शकता स्वामी हा मध्येच अर्धवट सोडू नका अन्यथा या मंत्राचा कोणताही प्रभाव आणि चमत्कार आपल्याला पाहायला मिळणार नाही स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने तुमच्या आयुष्यातील सर्व संकटे दूर होतील तेव्हा हा मंत्र ऐकण्या अगोदर तुम्ही या स्वामीमय यूट्यूब वर नवीन असाल तर या यूट्यूब ला सबस्क्राईब करा सोबतच स्वामींच्या या व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंटमध्ये स्वामी नामाचा जय जयकार करायला विसरू नका ओम नमो भगवते स्वामी समर्थाय नमः नमो भगवते स्वामी समर्थाय नमः ॐ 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 ॐ नमो भगवते स्वामी समर्थाय नमः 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 ॐ ॐ नमो भगवते स्वामी समर्थाय नमः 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 नमो भगवते स्वामी समर्थाय नमः ॐ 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 नमो भगवते स्वामी समर्थाय नमः नमो भगवते स्वामी समर्थाय नमः ॐ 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 नमो भगवते स्वामी समर्थाय नमः

नम नम भगवते नम आ, नमो भगवते स्वामी समर्थाय नमः ॐ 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 नमो भगवते स्वामी समर्थाय नमः नमो भगवते स्वामी समर्था नमः ओम नमो भगवते स्वामी समर्था नमो भगवते स्वामी समर्था नमः ओम नमो भगवते स्वामी समर्था नमः ओम नमो भगवते स्वामी समर्था नमः ॐ नमो भगवते स्वामी समर्थाय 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 नमः स्वामी समर्थाय नमः ॐ नमो भगवते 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 स्वामी समर्थाय नमः ॐ ॐ नमो भगवते स्वामी समर्थाय नमः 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 नमो भगवते स्वामी समर्थाय नमः ॐ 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 नमो भगवते स्वामी समर्थाय नमः नमो भगवते स्वामी समर्थाय नमः ॐ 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 नमो भगवते स्वामी समर्थाय नमः स्वामी समर्था ओम नमो भगवते स्वामी समर्था नमो भगवते स्वामी समर्था नमो भगवते स्वामी समर्था नमः ओम नमो भगवते स्वामी समर्था ॐ नमो भगवते स्वामी समर्थाय नमः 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 नमो भगवते स्वामी समर्थाय नमः ॐ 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 ॐ नमो भगवते स्वामी समर्थाय नमः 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 ॐ ॐ नमो भगवते स्वामी समर्थाय नमः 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 नमो भगवते स्वामी समर्थाय नमः ओम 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 नमो भगवते स्वामी समर्थाय नमः ॐ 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 नमो भगवते स्वामी समर्थाय नमः